नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला काबुली चण्यापासून एकदम चवदार अशी लपथबी भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, हे रात्री भिजत घातले होते आणि अशा पद्धतीत भिजलेले हे बारीक आहेत एकदम। ह्याच्यामध्ये मोठे पण असतात, 2-3 प्रकार असतात, पण हे एकदम छोटेवाले आहेत। तर ह्याला मी पहिले स्वच्छ धुवून घेते। स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्याला ना कुकरला आपण मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करायच्या। तुम्ही 5 केल्या तरी चालतील, मी 4 शिट्ट्या करणार आहे। चणे शिजवून घेतलेत बघा, कुकरमधनं काढून घेतलेले असे शिजवून घ्यायचे। अशा पद्धती झाले पाहिजे, चांगले शिजले पाहिजेत। त्यासाठी बघा साहित्य, एक कांदा भाजून घेतलेला आहे, एक गड्डी लसूण घेतलाय, पण हा देशी लसूण आहे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आहे असं पातळ तुकडे केले आणि कोथिंबीर। हा एवढाच मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करायचे, बिन पाण्याचा बारीक करून घेतले बघा, बिन पाण्याचंच केलेलं आहे। टोप गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा फक्त जिरं टाकायचे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आहे आणि एक कांदा बघा कापून घेतला, एकदम बारीक कापायचा। हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि एक टमाटर बघा असं बारीक कापून घेतलेलं, एकदम बारीक कापायचं। आता हे 1 मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हा मसाला आपण मिक्सरला बारीक केलेला हा टाकून द्यायचा आणि ह्याला बी थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं। मिनिटभर परतून घेतले, गॅस थोडासा बारीक करते आणि त्याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला टाकणार आहे, 1.5 चमचा। तुम्ही कोणता पण टाकला तरी चालेल, मिरची पावडर जरी टाकली तरी पण चालेल, आणि गरम मसाला पावडर। ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत। आता हे मिक्स करून घेऊया। परतून घेतले बघा, चांगलं असं तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये हे जे चणे आपण शिजवून घेतले होते ते टाकायचे। त्यात थोडंसं पाणी होतं शिजवताना आपण जे घातलं होतं ते, आणि ह्याच्यात आपण शिजवताना मीठ पण टाकलेलं आहे। आता हे हलवू द्या थोडंसं, आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ, कारण शिजवताना मीठ टाकले तर त्याप्रमाणेच मीठ टाका, जास्त कमी होईल। आणि ज्या मिक्सरमध्ये आपण जे बारीक केलं होतं मसाला, त्यात मी पाणी टाकलं होतं बघा। आणि गॅस आता मीडियम करते आणि मीडियम गॅसवर आपण एक 10 मिनिटासाठी ठेवूया याला। आता बारीक गॅसवर जरी ठेवला तरी पण चालेल। भाजी बघा अशा पद्धतीत झालेली आहे। जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्यात अजून थोडंसं पाणी ठेवलं तरी चालेल, कारण ही लपथबी अशी खायला चांगली, जशी आपण डाळ भात खातो त्या टायमात तोंडी लावायसाठी एकदम मस्त अशी होते, कारण ही थंड झाली की अजून थोडीशी सुक्की होईल। तर अशा पद्धतीत करायची, चवीला 1 नंबर लागेल। तुम्ही करून बघा। जास्त साहित्य न घालता कमी साहित्यामध्ये अशा प्रकारची भाजी छान लागते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।